प्रवचन क्रमांक 7, दशक 1, समास 6, श्रोते जन स्तवन। प्रत्येक सुसंस्कृत मानव समाजात ज्ञानाची देवघेव नित्य चालते। ही देवघेव ज्ञान सांगणारा वक्ता आणि ते ऐकणारे श्रोते यांच्यामधील संवादाने प्रत्यक्षात उतरते। आपल्यापाशी असलेले ज्ञान वक्ता शब्दांच्या माध्यमाने श्रोत्यांच्या मनात संक्रमित करतो। आत्मज्ञान व निसर्गज्ञान असे ज्ञानाचे दोन प्रकार आहेत। आत्मज्ञान सांगणारा वक्ता आत्मज्ञानी असणे उचित असते। आत्मज्ञान ऐकणाऱ्या श्रोत्यांमध्ये आत्मज्ञान झालेले व न झालेले असे मिश्रण असू शकते। आत्मज्ञान न झालेल्या श्रोत्यांमध्ये देखील ईश्वर दर्शनाच्या साधनात असणारे, ईश्वराची नुसती जिज्ञासा असणारे आणि केवळ संसारात रमणारे असे प्रकार असतात। ज्ञान सांगणारा वक्ता मनाने अर्थात विशिष्ट भूमिकेवर आरूढ होऊन बोलत असतो। श्रोता ज्ञानी असो वा नसो, मनाने तो त्या भूमिकेशी समरस झाला तरच वक्त्याच्या मनातील अर्थ त्याच्या मनात जसाच्या तसा संक्रमित होतो। श्रोता ज्ञानी असला तरी तेच ज्ञान दुसऱ्या ज्ञानी पुरुषाकडून एकाग्रतेने ऐकण्यात मोठे रहस्य असते। स्वानुभवी माणसाच्या आवाजामध्ये व कथनामध्ये एक अतींद्रिय आकर्षण असते। शिवाय प्रत्यक्ष अनुभवाने ज्ञात असलेल्या गोष्टी ज्ञानी पुरुषांच्या तोंडून श्रवण करण्यात स्वानुभवाला जिवंतपणा येतो। त्याचा परिणाम होऊन श्रोत्याचे ईश्वर प्रेम ताजेपणाने उमळून येते। श्रोता ज्ञानी नसला तर ज्ञानी पुरुषांच्या तोंडून आत्मदर्शनाच्या, भगवंताच्या प्रेमाच्या, ध्यानधारणेच्या आणि विवेकी वैराग्याच्या रहस्यमय गोष्टी ऐकण्यात काहीतरी नवीन ताजे ऐकल्याचे समाधान होते। तसेच ध्येयाचा निश्चितपणा लाभून ते मिळण्याचा संशयमुक्त मार्ग सापडतो। समोर बसलेला श्रोता आत्मज्ञानी आहे का शब्दज्ञानी आहे का अज्ञानी आहे हे कळत नाही। शिवाय ग्रंथ लोकांपुढे ठेवल्यावर जो कोणी वाचतो तो श्रोताच होतो। अशा श्रोत्यांमध्ये आत्मज्ञानी संत, भगवंताचे भक्त, समाधीसिद्ध योगी, विरक्त संन्यासी, खरे ब्रह्मजिज्ञासू इत्यादी थोर तज्ज्ञ पुरुष असतात। काही सत्वगुणसंपन्न, सत्यवादी, निरभिमानी व अतिशय बुद्धिमान माणसे असतात। काही श्रोते स्वतःच पट्टीचे वक्ते असतात। काहींचा शब्दसंग्रह अपार असतो। काही कमालीचे रसिक असतात तर काही श्रोते कोणत्याही शंकेचे निरसन करण्यात पटाईत असतात। काही श्रोत्यांच्या ज्ञानाचा अंतच लागत नाही। वक्ता जे जे सांगून जातो ते सारे त्यांना आधीच ज्ञात असते। काही श्रोत्यांच्या अंतःकरणात स्फूर्तीचा झरा अखंड वाहतो। असे बहुगुणसंपन्न श्रोते पाहिले की ही साधी सभा नसून ब्रह्मज्ञानी ऋषींची सभा आहे असे वाटते। श्रोत्यांच्या अधिकाराची ही जाणीव ठेवून श्री समर्थ श्रोत्यांना रामरूप मानतात व अत्यंत नम्रतेने त्यांना वंदन करतात। आपला ग्रंथ सर्वांगाने परिपूर्ण नाही पण संतांचे अंतःकरण कृपेने पूर्ण भरलेले असते। त्यांनी आपले म्हटले की तेच न्यून पूर्ण करतात असा श्री समर्थांचा भरवसा आहे। श्रीराम।